अपडेट पाहण्यासाठी सोलापूर व्हायरलला सबस्क्राइब करा व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करा। ओके अच्छा या दोन नागरी सत्ता या सत्ता सोळाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रभूप एकमत महाराज हौसेकर तसेच सोलापूर जिल्ह्याचे आमदार आणि सर्वांचे मार्गदर्शक प्रचंड मदत परिचारक तसेच त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या आपल्या शहराच्या प्रथम नागरिक साधनाताई भोसले तसेच आमचे दुसरे प्रमुख आमचे जळगावकर महाराज त्या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्य भाऊ सगळ्यात ज्येष्ठ आहेत सगळ्यांची माफी मागून सर्व उपस्थित असलेले स्टेजवरचे मान्यवर उपस्थित समोर असलेले सर्व नगरसेवक आजीबाजी सर्व पदाधिकारी जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत आणि सोसायटीचे सर्व पदाधिकारी उपस्थित असलेले सर्व शहरातील बंधू आणि भगिनी आजच्या या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं खऱ्या अर्थाने त्या शहराच्या उपनगराध्यक्ष स्वतःही आणि आपल्या सर्वांचे सहकारी राजेश काका भोसले त्यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केला प्रशांत मालकांचा सत्कार खरं म्हणजे कारखान्याला देशातील सर्वोत्कृष्ट पुरस्कार मिळाला आणि त्यानंतर मालकांची निवड पांढरा कारखान्याला चेअरमनपदी परत एकदा झाली त्यामुळं मालकांचा सत्कार चेअरमनपदी निवड मालकांना मी मागेही म्हणलं होतं की इलेक्शन झाल्यानंतर काय वाटलेलं नाही कामाला काय सांगत याचं कारण की लोकांचा सभासदांचा विश्वास आज मालकांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी संपादित केलेला त्यामुळं या पुढच्या कालावधीमध्ये मी मालकांना शुभेच्छा व्यक्त करतो की या पुढच्या कालावधीमध्ये आतापर्यंत आपण आपल्याकडच्या सगळ्या संस्था या बँक असेल कारखाने असतील मार्केट कमिटी आहे या सर्व संस्था जिल्ह्यामध्ये नाव घेण्यासारख्या म्हणजे चांगल्या पद्धतीनं आज चालू आहे की अशाच पद्धतीनं पुढं आपण चालू ठेवताल त्यात काय केलं मात्र शंका नाही परंतु या पुढच्या कालावधीमध्ये कारण आज जरी आज सर्व आज आपण इथं आहात पुढची पुढचा पुढची वाटचाल आपल्याला सुटी दिसते आहे परंतु जरी सुटी दिसत असेल तर आपल्याला अजून एक टप्पा पार करायचा आहे याच निमित्तानं खरं म्हणजे या मतदारसंघाचा या तालुक्याचा टप्पा आपण पार केलेला आहे परंतु या मतदारसंघाचं नेतृत्व जिल्ह्याच्या ठिकाणी नेतृत्व यापेक्षाही चांगल्या एक मताचं नेतृत्व होणार आहे आणि होईल या योजनेमध्ये कारण मला जरा राजकारण काका जरा कमी करत आहे नागेश काका राजकारण जरा कमी करत आहे परंतु आणि भेटल्यानंतर सर्वांनी सांगितलं काकाने आज जेवण दिलंय सगळ्यांच्या वतीनं आभार मानले का काकाच सगळ्यांच्या वतीनं तुमचं आभार मानतो की नगरपालिकेमध्ये सुद्धा आमच्या साधनाताई यांनी चांगल्या पद्धतीनं गेली 7.5 वर्ष कामकाज केलंय कारण या पाठीमागच्या 5 वर्षांमध्ये आपलं सरकार होतं पण या 2.5 वर्षांमध्ये निधी येण्यास थोडासा काळाकाळ होतोय दिसतोय कारण प्रत्येक वेळेला मी प्रशांत मालक नगरपालिकेच्या निधी बाबतीत आम्ही त्या त्या मंत्र्यांना त्या त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटतोय तर निधी येत असताना थोडासा
थोड्याशा अडचणी येतात, परंतु त्या अडचणीवर मात करून आम्ही दोघेही मार्ग काढून या शहराच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीनं साधण्यात आहे. आणि आपल्या सर्व नगरसेवकांनी चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे. याच निमित्तानं त्यांनाही तुमच्या भाविका कारकिर्दीसाठी मी मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आपला या निमित्तानं कार्यक्षमता आणि स्वतःचं मनापासून या सत्रांचा सत्कार केला आणि आम्हाला या ठिकाणी बोलून मान सन्मान दिला त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करून मी माझे भविष्य संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.